बोटाच्या एका स्पर्शाने संबंध जगातील घडामोडी व दिग्गजांच्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज लाईव्ह हे ॲप डाउनलोड करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व इतर पक्षांच्या वतीने शिवजन्मोत्सव पार पडणार. छत्रपती शिवाजी महाराज यांची 392 जयंती मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व 33 पक्षांच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवजन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नवीन मोंढा परिसरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर शिवजन्मोत्सव कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण, माजी मंत्री डी पी सावंत, आमदार अमर राजूरकर, मोहन हंबर्डे, बालाजी कल्याणकर, महापौर जयश्री पावडे, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगाराणी अंबुलेकर, प्रणिता देवरे चिखलीकर, मराठा सेवा संघाचे कामाजी पवार, पूनम पवार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी विविध क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या नागरिकांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. दरम्यान शिवजन्मोत्सव कार्यक्रमाचे आयोजन मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड यांच्या वतीने करण्यात आले. श्रीराम मोताजीसह शालिनी लोंढे, राजमुद्रा न्यूज, नांदेड. या ठिकाणी सर्वांना प्रथम आज छत्रपती शिवराय जन्मोत्सव, छत्रपती शिवराय जन्मोत्सवाच्या सर्वांना सदिच्छा देतो. गेल्या 30 ते 32 वर्षापासून मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व इतर कक्षाच्या वतीनं नवा मोंढा येथे या ठिकाणी वैचारिक मेजवानीसह ढोलताशाच्या गजरात छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. ती प्रथा गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये कोरोनाच्या महामारीमुळे कुठंतरी थंड पडण्या संत झाली होती. ती या वेळेस आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं शिवजन्मोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. या शिवजन्मोत्सवाच्या वेळी अत्यंत चांगल्या पद्धतीनं शिवदीपोत्सव असेल किंवा मशाल रॅली असेल, आज सकाळचा जिजाऊ पाळणा असेल, त्याबरोबर आत्ता जे प्रेमकुमार बोकेसर यांचं व्याख्यान चालू आहे ते व्याख्यान असेल, त्याचबरोबर भव्य ढोलताशाच्या गजराची रॅली असेल, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या माध्यमातून छत्रपती शिवराय हे डोक्यामध्ये घेतले पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या विचारातून लहानातला लहान माणूस ते वयोवृद्ध कशा पद्धतीनं घडू शकतो हे शिवचरित्र सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी व्याख्यानमालेसह विविध कार्यक्रम घेत असतो. अशाच पद्धतीचे कार्यक्रम इथून पुढेही अशाच पद्धतीनं या ठिकाणी होतील. कोणीही अध्यक्ष असो, कोणी मराठा सेवा संघाचा कोणताही अध्यक्ष नवीन जे कोणी होईल किंवा संभाजी ब्रिगेडचा जे कोणी होईल, पण प्रथा या ठिकाणी बंद पडणार नाही. या ठिकाणी मराठा सेवा संघाचा विचार अत्यंत पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं सांगितला जातो. त्याचबरोबर आम्ही एक वेगळ्या पद्धतीनं निधी गोळा करण्याचं काम यावेळेस केलं होतं की ऑनलाईन मराठा सेवा संघाच्या खात्यावर या ठिकाणी पैसे जमा करायचे, कोणाच्या हातात पैसे द्यायचे नाही. त्या पद्धतीनं त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला जनतेनं दिला आणि जवळपास 5 लाख रुपये या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या खात्यावर जमा झाले. त्याच ह्याच्यातून आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. सर्वांचं पुनश्च एकदा मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आम्हा सगळ्यांना मदत केली, आम्हा सगळ्यांच्या पाठीवर थाप ठेवून तुम्ही त्यात चांगल्या पद्धतीने असेच काम करत अशी आम्हाला थाप दिली, त्या सर्वांचे या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि थांबतो. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज लाईव्हला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज लाईव्हला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.